नमस्कार, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये। तर हे बुंदीचे लाडू बघा काय सुंदर दिसतात आणि हे लाडू आपण बुंदी न पाडता बनवलेत। आता बुंदीचे लाडू म्हटलं की ते खायला सगळ्यांनाच आवडतात, पण कुणाला बुंदी पाडता येत नाही किंवा एक तारीपाक बनवता येत नाही। तर त्यासाठी मी एकदम सोपी पद्धत घेऊन आलेली आहे। अगदी तासाभरात हे लाडू तयार होतात। तर हे लाडू आपण तयार बुंदीपासून बनवतोय। तर तयार बुंदीपासून परफेक्ट एक तारी पाक बनवून बुंदीचे लाडू कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत। चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात कर। तर तयार बुंदीपासून बुंदीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी बरोबर 1 किलो बुंदी आणली आहे। तर आता दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळे ही तयार बुंदी तुम्हाला कोणत्याही मिठाईच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल। तर बुंदीचे लाडू बनवण्यासाठी दोन प्रकारच्या बुंद्या मिळतात। एक असते ती एकदम बारीक बुंदी असते आणि एक असते ती थोडीशी मोठी असते। तर इथे आपण हे बुंदीचे लाडू बनवण्यासाठी बारीक बुंदीचाच वापर करतोय। तुम्ही हवं तर मोठ्या बुंदीचे देखील लाडू बनवू शकता। तर इथे आपण आता तयार बुंदी बरोबर 1 किलो घेतलेली आहे। आता या बुंदीसाठी आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे। तर त्यासाठी साखर किती लागेल हे मी तुम्हाला सांगते। तर साखरेचा पाक तयार करण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवतीये। तर शक्यतो पाक तयार करण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची। त्याने काय होतं, तुमचा पाक खूप जास्त पुढे जात नाही। आणि पातळ कढई घेतल्यामुळे काय होतं, कढई लवकर तापली जाते आणि त्यामुळे पाक पुढे जाण्याची शक्यता असते। आता आपण 1 किलो तयार बुंदी घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला बरोबर 1 किलो साखर लागेल। एकास एक असं प्रमाण घ्यायचं। आणि जर तुम्ही 2 किलो तयार बुंदी घेतली असेल तर त्यासाठी बरोबर 2 किलो साखर घ्यायची। तर इथे मी जे तुम्हाला साखरेचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे कमी देखील करू नका आणि वाढवू देखील नका। आता या साखरेमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। तर साधारण इथे मी 2 मोठे ग्लास पाणी घालतीये आणि या पाण्याचं mlचं प्रमाण म्हणाल तर इथे मी 600 ml पाणी घातलंय। आणि जर तुम्हाला ग्लासचा किंवा mlचा अंदाज आला नाही तर तुम्ही काय करायचं, साखर बुडेपर्यंत पाणी घालायचं, म्हणजे तुमचा पाण्याचा अंदाज अगदी परफेक्ट होतो आणि पाक देखील परफेक्ट होतो। आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि याला सतत हलवत यातील साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची। तर हे बघा, इथे आता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे। आता गॅस मोठा करायचा आणि या पाकाला एक उकळी यायची वाट बघायची। तर हे बघा, या पाकाला आता छान उकळी आलेली आहे। आता गॅस मोठाच ठेवायचा आणि याला एक तारी पाक येईपर्यंत वाट बघायची। आणि या पाकाला सतत हलवत राहायचं नाही, नाहीतर तुमचा एक तारी पाक मोडला जाईल। फक्त पाक जसा उकळत जाईल तसं कढईच्या कडाने थोडीशी साखर जमा होते, ती तेवढी फक्त काढून पाकामध्ये घालून घ्यायची। आणि साधारण एक 5 ते 7 मिनिट झाले की एक तारी पाक व्हायला सुरुवात होते। फक्त मध्ये मध्ये एक 4-5 मिनिट झाल्यानंतर आपण पाक चेक करत राहायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की एक तारी पाक आपला तयार झाला आहे की नाही। तर हे बघा, साधारण एक 4 मिनिट झालेले आहेत। आता आपण एकदा पाक चेक करूयात की तो एक तारी झाला आहे की नाही। आणि नेहमी लक्षात ठेवायचं, पाक चेक करत असताना गॅस कमी करायचा आणि मग पाक चेक करायचा। तुम्ही जर गॅस मोठाच ठेवला तर पाक पुढे जाण्याची शक्यता असते। तर हे बघा, इथे मी एका प्लेटमध्ये या पाकातले 2-3 थेंब घेतेय आणि हे जे थेंब आहेत ना ते पूर्णपणे थंड करायचे आणि मग पाक चेक करायचा। तुम्ही जर गरम गरम असताना पाक चेक केला तर तो एक तारी आहे की नाही कळणार नाही। आणि पाक चेक करत असताना अंगठा आणि त्याच्या शेजारचं जे बोट आहे त्याने पाक चेक करायचा, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे। आणि दोन्ही बोटं अशी उघडझाक करायची, त्याची जर अशी एक तार होत असेल तर समजायचं आपला एक तारी असा पाक झालेला आहे। आणि तुम्ही बघू शकता या पाकाची अजून अशी एक तार होत नाहीये, ती तुटली जाते, म्हणजेच आपला पाक अजून कच्चा आहे। आता काय करायचं, गॅस आपण कमी केला होता, आता गॅस मोठा करायचा आणि अजून या पाकाला 2-3 मिनिट उकळवत ठेवायचं। तर हे बघा, साधारण आता परत 2-3 मिनिट झालेले आहेत। आपण परत एकदा पाक चेक करूयात आणि पुन्हा सांगतेय की हा पाक चेक करत असताना प्लेटवरचा जो पाक आहे तो पूर्णपणे थंड करायचा आणि मगच चेक करायचा। आणि तुम्ही बघू शकता आता या पाकाची परफेक्ट अशी एक तार होतीये, ती कुठेही तुटली जात नाहीये, म्हणजे आपला पाक आता परफेक्ट असा तयार झालाय। तर हा एक तारी पाक यायला मला मोठ्या गॅसवरती साधारण 5 ते 7 मिनिट लागले। तर आता आपला हा एक तारी पाक आता तयार झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात। गॅस बंद केल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला 2 ते 3 चमचे थंड पाणी घालायचं आहे। तर पाकामध्ये असे 2-3 चमचे पाणी घातल्यामुळे काय होतं, जो आपला पाक आहे तो कढईच्या उष्णतेमुळे पुढे जात नाही आणि जो परफेक्ट एक तारी बनलेला आहे तो तिथेच राहतो। याला पाक मोडणं असं म्हणतात। आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पाकामध्ये पाणी घातल्यामुळे लाडू टिकतील की नाही, तर असं अजिबात नाही, लाडू अगदी छान टिकले जातात। फक्त पाक पुढे जाऊ नये म्हणून आपण अगदी 2-3 चमचे इथे पाणी घातलेलं आहे। आता या पाकामध्येच आपल्याला साधारण अर्धी छोटी वाटी साजूक तूप घालायचं आहे, कारण तुपामुळे लाडू छान मऊसूद राहतात। आणि त्याचसोबत एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे। आणि त्याचसोबत इथे मी 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम घेतले होते, त्यांना असं एकदम बारीक चिरून घेतलं होतं, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊ।
आणि अर्धी छोटी वाटी इथे मी मगजबी घालतीये, म्हणजेच खरबुजाच्या बिया, आणि अर्धी छोटी वाटी मनुके घालायचे आहेत. आता या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या पाकामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. मीठ घातल्याने असं म्हणतात की कोणताही गोडाचा पदार्थ अगदी परिपूर्ण होतो आणि त्याची चव देखील खूप दुप्पट होऊन जाते. मीठ घालून झाल्यानंतर याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जी तयार बुंदी मघाशी आपण पॅकेटमधून काढून घेतली होती ती सगळी बुंदी यामध्ये घालून घेऊ. तर ही सगळी बुंदी एकाच वेळी या पाकामध्ये घालायची, अर्धी आत्ता किंवा अर्धी नंतर असं करायचं नाही. त्यासाठी सुरुवातीला कढई घेताना मोठी कढई घ्यायची, जेणेकरून ही सगळी बुंदी त्या पाकामध्ये आणि त्या कढईमध्ये व्यवस्थित बसली पाहिजे, तिला चांगलं हलवता आलं पाहिजे. बुंदी या पाकामध्ये घालून झाली की तिला चमच्याने चांगलं या पाकामध्ये मिक्स करायचं, जेवढं जमेल तितकं चांगलं मिक्स करायचं. बुंदी पाकामध्ये चांगली मिक्स करून झाली की काय करायचं, तिच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 तासाभरानंतर बुंदी चांगली पाक शोषून घेईल आणि मग लाडू वळायला घ्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे मी तुम्हाला सांगते, इथे आपण ही तयार बुंदी वापरलेली आहे आणि ही दुकानातून तयार बुंदी जेव्हा आणतो ती जास्त दिवस टिकण्यासाठी तिला थोडीशी कडक म्हणजे जास्त तळलेली असते, त्यामुळे तिला पाक शोषून घ्यायला थोडासा वेळ लागतो. जरी तासाभराने लाडू बांधायला आले नाहीत तर अजिबात घाबरून जायचं नाही, अजून एक अर्ध्या तासाने लाडू अगदी छान बांधायला येतील. आता ही बुंदी मी या पाकामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि याला तासभर तरी असंच ठेवून देऊयात. आणि हो, एक अर्धा तास झाल्यानंतर याला थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे वरची कोरडी जी बुंदी आहे ती खाली पाकामध्ये मिक्स होईल आणि सगळीकडे म्हणजे सगळ्या बुंदीला एकसारखा पाक लागला जाईल. तर हे बघा, साधारण आता एक अर्धा तास झालेला आहे. आता या बुंदीला आपण थोडंसं हलवून घेऊ, म्हणजे वरची जी कोरडी बुंदी आहे ती पाकामध्ये चांगली मिक्स होईल. आणि तुम्ही बघू शकता खाली पाक तसाच आहे आणि वरती कोरडी बुंदी आहे. आता या बुंदीला आपण छान मिक्स करून घेऊ आणि खालच्या पाकामध्ये मिक्स करून घेऊ. तर वरची बुंदी खाली पाकामध्ये मिक्स करून झाली की याला परत झाकून ठेवायचं आणि एक अर्ध्या तासांनी तुमचे लाडू अगदी छान वळायला येतील. तर हे बघा, अजून एक अर्धा तास आता झालेला आहे. आता आपण झाकण काढूयात. आता या बुंदीला आपण परत एकदा हलवून घेऊ, कारण काय होतं कधी कधी तळाला थोडासा पाक शिल्लक असतो, तो वरच्या बुंदीमध्ये परत एकदा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे लाडू अगदी छान वळता येतात. आणि ही बुंदी मिक्स करत असताना शक्यतो तिला खालून वरती मिक्स करायचं, म्हणजे खालची जी ओलसर बुंदी असते ती वरच्या कोरड्या बुंदीमध्ये चांगली मिक्स होते आणि मग लाडू अगदी छान वळता येतात. आता तुम्ही बघू शकता हे लाडूचं मिश्रण खूप जास्त कोरडं नाहीये किंवा खूप जास्त ओलसर नाहीये, ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता याचे आपण लाडू बांधायला सुरुवात करूयात. तर हे लाडू बांधत असताना तुम्हाला जेवढ्या आकाराचा लाडू हवा आहे, छोटा मोठा, तेवढ्या आकाराचा तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. आणि हा लाडू बांधत असताना थोडासा घट्टच बांधून घ्यायचा, हलक्या हाताने बांधून घ्यायचा नाही. आणि हे लाडवाचं मिश्रण थोडंसं कोमट आहे तोवरच याचे लाडू वळायला घ्यायचे. जसजशी ही बुंदी थंड होत जाते तसतसे हे लाडू बांधायला जड जातात. त्यामुळे हे लाडू बांधत असताना अजून कोणाची तरी मदत घ्यायची आणि पटकन लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे ते शेवटपर्यंत त्रास होत नाही, म्हणजे लाडू बांधताना त्रास होत नाही. आणि तुम्ही बघू शकता लाडू आपल्याला अगदी छान वळता येतात, म्हणजे पाक आपला अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. आणि इथे बघा हा बुंदीचा लाडू काय सुंदर तयार झाला आहे. कुणाला तरी पटेल का की हा लाडू आपण तयार बुंदीपासून बनवला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू बांधून घेऊ. आणि समजा तुमचा जर हा साखरेचा पाक पुढे गेला, लाडवाचं मिश्रण खूप कोरडं झालं आहे, लाडू अजिबातच वळता येत नाही आहेत, तर अशा वेळेस काय करायचं, तर या लाडवाच्या मिश्रणावरती थोडंसं गरम पाण्याचा शिंतोडा द्यायचा, खूप पण जास्त पाणी घालायचं नाही. आणि शिंतोडा दिल्यानंतर ते परत लाडवामध्ये मिक्स करायचं, त्याला झाकून ठेवायचं 1-5 मिनिट. याने काय होतं, जे गरम पाणी आपण बुंदीवरती शिंतोडलेलं असतं ती बुंदी शोषून घेते आणि मग बुंदी थोडीशी ओलसर होते आणि मग लाडू वळायला अगदी छान येतात. आणि समजा तुमचा जर पाक कच्चा राहिला, लाडू अजिबातच वळता येत नाहीये, लाडवाचं मिश्रण खूप ओलसर आहे, तर अशा वेळेस काय करायचं, तर ते लाडवाचं मिश्रण त्या पाकामध्ये तसंच ठेवून द्यायचं. एक अर्धा तासांनी का होईना ती बुंदी पाक शोषून घेते आणि मग लाडू वळायला येतात. हे माझ्यासोबत झालेलं आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. तर हे बघा, तुमच्याशी बोलत बोलत इथे माझे 2-3 लाडू आता बांधून झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू बांधून घेते. आणि इकडे बघा आपले हे सगळे बुंदीचे लाडू आता बांधून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख लाडू दिसतात. आणि कोणालाच हा विश्वास बसणार नाही की आपण हे लाडू तयार बुंदीपासून बनवलेत. आता यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद असे हे आपले बुंदीचे लाडू तयार झालेत. तर इथे आपण 1 किलो बुंदीपासून हे लाडू बनवले, तर हे लाडू बांधल्यानंतर साधारण 40 ते 45 लाडू आरामात तयार होतात आणि वजनी प्रमाणात हे लाडू बरोबर 2 किलो भरतात. तर इथे मी हे बुंदीचे लाडू बनवण्यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचे लाडू देखील असेच तयार होतील.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि भरपूर जणांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.